पहिल्यांदा बाहेर चाललो शॉपिंगला आता सगळेजण. आणि आई मम्मी पप्पा यांना घेऊन आम्ही पहिल्यांदाच मॉलमध्ये गेलो होतो. तर आम्हाला नवीन घरामध्ये काही कबर्ड्स वगैरे घ्यायचे होते, बेड घ्यायचा होता. आमची वॉशिंग मशीन देखील खराब झाली होती आणि फ्रीज देखील खूप म्हणजे खराब झाला होता. तर आम्ही विचार करत होतो की सगळं नवीन घ्यायचं. तर मग आत्ता ह्यावेळी तर आम्ही फक्त फर्निचरच ऑर्डर करून आलो होतो. आणि आम्ही होमबॉक्समध्ये गेलो होतो शॉपिंग. आणि होमबॉक्समध्ये आम्हाला पप्पांसाठी पहिल्यांदा गरज होती ती म्हणजे गादीची. कारण आम्हाला घरामध्ये दोन बेड आहेत, एक मोठा एक छोटा. छोट्या बेडवरती आई आणि मम्मी झोपणार होते, त्यांचं गुडघ्यांचं ऑपरेशन झालं आहे त्यामध्ये खाली नाही झोपू शकत. तर आम्ही पप्पांसाठी एक मॅट्रेस घालायला आलो होतो आणि मॅट्रेस आम्ही लगेच घेऊन गेलो हातामध्ये. बाकीचं सामान आहे ते ऑर्डर केलं फक्त. आणि मग त्यानंतर आम्ही पुन्हा दुसऱ्या दिवशी आलो होतो, कारण जे वस्तूंची गरज नाही त्या वस्तू आम्ही लगेच नाही ऑर्डर केल्या. असं पाहिजे मग तोच घ्या ना, तोच घ्या. हे तो रॉड घ्या, तो वाला, तो वाला. हा ये पण रॉड आहेत का? तो पडदा ते चार घ्यायचे. आणि तो आणि हे चार घ्यायचे. हा होईल दोन दोन. हा आणि हॉलला हो सहा लागतील. कलर पाहिजे होते मला, जरा कलरफुल हे असला पाहिजे होता. लांब असला, लांब पाहिजे होता. सिंगल विंडो डार्क वाले चार असे आणि लाईट लाईट यू चार सहा. असेच म्हणते मी हलकी फुलकी. हा आणि आम्ही ही मॅट्रेस घेतली होती पप्पांसाठी, पप्पांना झोपण्यासाठी. कारण एका माणसाला कमी पडत होती त्यामुळे, तर बरं पडलं आणि हलकी फुलकी होती. घेऊन पण गेलो आम्ही घरी ती. अहो काय आणलंय माझ्यासाठी आणलंय? हा त्याच्यावर टॉय भेटलाय. घरी गेल्यावर फोडा, घरी
नको गाव, हरवून टाकशीन, हरवून टाकशीन बाळा, आता घरी जायचं आपल्याला. आणि मग घर किती लांब आहे आपलं इथं तरी? ते गाडीत ठेवते टाक बाळाच्या इथं. कुठं फिरताय श्रव? काय काय म्हणतोय आम्ही, तुमचं बरं आहे का? श्रव कुठे? श्रव श्रव बाळ कुठे? हॅलो आणि नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत. आणि आमची आता तुम्हाला माहितीच, आम्ही शिफ्टिंग केलंय घरामध्ये नवीन, तर नवीन घरामध्ये आम्हाला काही शॉपिंग करायची आहे. आणि आज जरा आम्ही रिलॅक्स झालोय घरातली कामं वगैरे, आणि माझी तब्येत ठीक नसल्यामुळे जरा उशीर झालाय आवरायला. तर बरीचशी शॉपिंग करायची आणि बाळ इथे खेळतं, तर आम्ही आता बाळाला घेऊन चाललो आहे शॉपिंगला. आणि दिवसभर खूप ऊन असतं, गरम होतं, तर आम्ही संध्याकाळी निघतो बाहेर. आणि बरंच काय काय सामान घ्यायचं तर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. आणि ते आहे बाळाची आजी आणि या माझ्या सासूबाई आहेत आणि मम्मी पप्पा देखील आलेले आहेत, तर तुम्हाला दाखवेल मी. चला तर निघूयात शॉपिंगला. हे छान आहेत, सोफे आशीच बसून झोप येत होती. डायनिंग टेबल देखील बुक केला होता सर्वात पहिल्यांदा गेल्या गेल्या. आम्ही 6 जण होतो, तर 6 जणांना बसता येईन अशा या प्रमाणे आम्ही, या हिशोबाने आम्ही तो बुक केला. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो कब्बड वगैरे बुक करण्यासाठी, तर मला कब्बड आवडले होते, तर मी गार्गीसाठी घेतलं, माझ्या आमच्यासाठी घेतलं. आणि एक छोटा बेड देखील गावसाठी ऑर्डर केला आहे. आणि त्याचबरोबर एक शू रॅक आणि गार्गीच्या बेडसाठी मॅट्रेस देखील ऑर्डर केली आहे. तर ते सामान यायला जाऊन वेळ लागणार होता, म्हणजे एक वीकने, म्हणजे 9-10 डेजने ते डिलिव्हरी देणार होते. तर बघू आता आल्यावर मी ते जे काही वस्तू आहेत त्या तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. यानंतर आम्ही गेलो होतो शराब डीजे मध्ये, तर शराब डीजे मध्ये आम्हाला वॉशिंग मशीन आणि फ्रीज घ्यायचा होता. जा पुढे जा, पुढे जा, चल त्या कोपऱ्यात आहेत तिकडं, इकडे या बाजून येईल ती. चल माझा नको राहूस, नको नंतर जा. जा खेळ आता. नाही येते आता इथे ये. आणि आमची शॉपिंग झालेली आहे, तर आम्ही हा फ्रीज घेतला आहे. हा
सॅमसंगचा फ्रीज घेतला आहे आणि घरी आला दाखवलंच तुम्हाला. आणि वॉशिंग मशीन देखील घेतली, खराब झाली होती आमची. फ्रीज देखील खराब झाला होता आणि बाकीचं फर्निचर देखील खूप सारं घेतलं आहे, तर तुम्हाला दाखवेल घरी आल्यावरती मी. चला आता बघूयात आता काय करायचं निघूया घरी. चले जायचं घरी, चला येतच खायचं. आणि खाली उतरण्याचा मम्मी पप्पा आणि आई यांचा हा पहिला एक्सपिरियन्स होता, कारण एअरपोर्टवर देखील आम्ही त्यांना व्हीलचेअर ऑर्डर केले, त्यामुळे त्यांना काही खाली उतरावची गरज पडली नाही. तर आत्ता आम्ही हळूहळू त्यांना शिकवतोय कसं उतरायचं वगैरे. आणि आम्हाला खूप छान वाटतंय त्यांच्यासोबत फिरताना, त्यांना असं स्पेशल फील करवताना की असं असतं इकडे काय काय आहे, वेगवेगळे म्हणजे ठिकाणं आम्हाला त्यांना दाखवायचे. आणि तेही खूप एक्साइटेड आहेत, परंतु आता ओ म्हणजे त्यांचं एज झालेलं आहे, त्यामुळे जरा त्यांचे पाय सपोर्ट नाही करत, म्हणजे पाय दुखतात जास्त फिरलं की. परंतु जेवढं फिरवता येईल तेवढं आम्ही त्यांना नक्की फिरवणार आहोत आत्ता 2-3 महिन्यामध्ये. आणि आम्ही आत्ताच खरेदी करून आलो, तर आता स्वयंपाकाची तयारी झाली आहे. आज आम्ही इडली सांबार बनवणार आहे. इथे इडलीचा कुकर लावला आहे मी आणि वाफ जात्यामध्ये त्याच्यावरून पवपाट ठेवला आहे. आणि इथे लावले डाळ, तर सांबार बनवायचे. इथे फोडणीची तयारी देखील झाली. आणि हे आहे नवीन किचन.